नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर। तिकडच्या वावरातलं सोयाबीन झालं, आता इकडच्या वावरात आताच आम्ही भांडण करून आलोय। आम्हाला रस्ता बंद केलेला आहे इकडच्या वावरामध्ये। आता लोक म्हणतात आम्ही आहे ना सगळ्यात घाण लोक आहे, आमच्या कोणी येत नाही। मित्रांनो, आम्ही मुंबई वरनं आलोय ना, तसं आम्ही कोणाला बोलवलेलंच नाही आणि जे येईल ना त्याला आम्ही म्हणतोय येऊ नका। आणि आमच्याकडं आमचं घर होईल ना तेव्हा नक्की या भेट द्यायला। काम आम्ही घाण लोक आहेत, आमच्या कोणी येत नाही आणि आमचं चॅनल बंद करा बोलतात आम्हाला। त्याच्यासाठी सारखं टॉर्चर करतात का तुमचं चॅनल बंद करा आणि माझ्या पोरीला सारखं घालून पाडून बोलतात, फोनवरच काढलेली असती, त्याच्यावर नाच्यापाना करती। आता तुम्ही सांगा मित्रांनो, जर कोणी 4 पैसे मिळवण्यासाठी काय करत असेल तर ते काय चुकीचं आहे का? आणि हे का लोकांना खटकलं पाहिजे, एवढंच मला बोलणं आहे। आणि जर तुम्हाला वाईट वाटत असेल ना का हे वाईट आहे यूट्यूबवरती हे करणं, व्हिडिओ टाकणं, तर ते पण सांगा आम्हाला। आणि आम्हाला डायरेक्ट बोलतात बंद करा तुमचं चॅनल, त्याच्यासाठी भांडतात आमच्याशी। बस मला रडायला येते आता। तर एक कमेंट होती का ताई तुम्ही या ना व्हिडिओमध्ये, तर मी फक्त व्हिडिओ अशी काढते। माझी आई काम करताना ती रडायलाच लागली। काम करताना फक्त व्हिडिओ काढते। माझं यूट्यूब आता मी ग्रॅज्युएशन झालं आहे, 4 महिने झाले घरी आहे, तर म्हणलं आपलं एक इन्कमचा सोर्स म्हणून मी चॅनल चालू केला। तर माझ्या आई मागं काम करत असते मी सगळीकडं आणि व्हिडिओ काढून मी टाकत असते मध्ये। तर घाण काही बोलत राहतात, गावभर पासली पडत राहती, हे ते सारखं काही ना काही घाण बोलत राहतात। मग किती माणूस किती सहन करणार ना। आमचं मित्रांनो घर पूर्ण गळत आहे आणि नाही चांगलं वाटतं माझं। आता मुंबईला आम्ही होतो, एकदम एक्सपेन्सिव्ह सारखं घर होतं, झाली 1 रूम मार्के होतं तरी एकदम टिकटॉक घर होतं। माझा मामा तर US रिटर्न आहे, तर त्याचं तर एकदम पॉशमध्ये आहे। माझा बारका मामा पण अमेरिकेला असतो, तो पण एकदम पॉशमध्ये तिकडं। तर मग या अशा घरामध्ये त्यांना बोलवणं म्हणजे किती घाणसारखं वाटतं ना, की आपण अशा याच्यात राहतो त्यांना बोलवायचं। तर माझी मम्मी ते आले का तिकडं पाईटलाच जाऊन भेटून येते। रडू नको, इकडं बोलवतच नाही कोणाला। आमची मामाची आई पण येत नाही, पहिली यायची तर साधं पाणीसुद्धा विचारत नव्हती ती, तिला आवडतच नाही इकडची लोक, म्हणून ती येतच नाही। मग ती तू ये इकडं आमच्या इकडं, सारखी बोलवत असती। दर रविवारी खायला करून खायला विला सगळं करून आणतात। मग लोकांनी सारखं हे देवच करत नाही, ही अशीच करतात, ही तशीच करतात, ही घाणेरडीच लोक आहेत। आता सुरुवात अशी मित्रांनो, आमचं मिरचीचे रोपं लावलेली आहे, त्याला सारखं औषध पाणी करते, त्याच्यात खरकाटं 3 दिवस खरकाटं कोण चुकून टाकतं का सांगा बरं। 3ऱ्या दिवशी ती बोलली तरी ती बोलती तू आमच्या घरावर जळती, आमच्या बंगल्यावर जळती। झाडच मोडून टाकत होती झेंडूची, तरी मी ती व्हिडिओ काढली होती। कोणाचं नाव नव्हतं घेतलं, काय नव्हतं, कोणाचं घर नव्हतं दाखवलं, तरी बळणी एका बापाची नाही तू अशीच आहे, तू रस्त्यावरची घाण तसं एक मी इन्कमचा सोर्स म्हणून करते, मी कोणाचं हे नाही करत। प्रचार करायचा, ह्याला बोलवायचं आमच्याबद्दल सांगायचं, त्याला बोलवायचं आमच्याबद्दल सांगायचं। मग तुम्ही कशाला आमच्याबद्दल सांगत राहता, हा पण एक प्रश्न आहे ना। रस्ता बंद करतात, वावरात यायचा आम्ही काय ते सोयाबीनचं घुसपटच गोळा करतो शेळ्यांसाठी, त्याच्यासाठी आमचा रस्ता बंद करतात। करा बंद। इथं काठ्या लावलेल्या होत्या, माझ्या पायाला लागलेलं आहे आणि त्या काठ्यांमधनं कसं वजन डोक्या एवढं मोठं, मी कधी आयुष्यात वावरात जाऊन काम नाही केलेलं। माझ्या आईसाठी, माझा भाऊ, आमच्या आई बापांसाठी। मला पण हे ऊन असं कधी माहीत नव्हतं, 4 भिंतीच्या आतमध्ये होते मी, कधी माझ्या पायाला माती पण नव्हती लागली जन्मल्यापासून। माझ्या आई वडिलांच्या इकडं पण मी मुंबईलाच होते आणि लग्न झाल्यावर पण मुंबईला होते, मी कधीच वावरांमध्ये कामं नव्हती केली। पण आता ना ही लोक खरंच एवढी नालायक आहे ना, दुसऱ्यांची कॅरेक्टरवरती पण घाण उडवतात।
रडू नको. घाण बोलतात ती. बोलू दे. बोलू दे म्हणजे मग तुम्ही जाती ते ट्युशन घ्यायला. जा तिच्याकडे ट्युशन घ्यायला मग. ए व्हिडिओ असं नको हे करू. मग तिला शब्द का बोलायला असं. मित्रांनो तुम्ही माझ्या व्हिडिओ बघता, आवाज खूप छान आहे. तिला तरी माझ्या नवऱ्याने मला साथ नाही द्यायची असं म्हणणं आहे त्यांचं. खूप म्हणजे तुम्हाला, आणि मी काय असं नाचून बिचून काय अशा व्हिडिओ काढते का? बरं का कुणालाच हटकलं नाही तिने. एवढे लोक जातात कुणाला नाही, कुणाला हटकलं नाही. आणि हेच पोरांना का हटकलं. मग एवढी तू छान आहेस ना, मग तू बारीक पोरांच्या नादी का लागली. आमच्या मित्रांनो भेंडीचा वावरात ना कचरा टाकायला जात होते, मी स्वतः बघितलेलं आहे. मला भीती वाटत होती जायला, पण मी पण म्हणलं जाऊ दे मरू दे, आपणच उडवतो भेंडी. तर अशी पण बारीक होती ती भेंडी. स्वतः बघितलेलं आहे तरी म्हणतात मी पायच नाही ठेवलं तुमच्या भेंडीत. मग इतकं खोटं कसं बोलू शकतं ना कोणी. मग मला तेव्हा तिला दाबता येत नव्हती का, पण मला भांडणं नको आहे ना. मग आपण जितकं जाऊ दे जाऊ दे जाऊ दे करतो तर आपली घरातली सपोर्ट देते त्यांना. तिथे सपोर्ट द्यायचं ना ते पण द्या. मी हे पण बोलते. मानसिक त्रास देतात मित्रांनो. ते जास्त झालं ना का आती तिथे माती होतच. आणि सगळे बोलतात पोरीला शिस्त नाही, पोरीला शिस्त नाही. मी तिथून गेले, मला बोलली मग माझ्या आई बापांना बोलायचं ना. भाऊ किती येणार आहेत, भाऊजाई माझ्या चांगले आहेत, ते येणार आहेत. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही तरी सपोर्ट करत जा, चांगल्या चांगल्या कमेंट करत जा. बोलली